नमस्कार मैत्रिणींनो, टेस्टी ट्रीट चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मिक्स व्हेज कुर्मा आणि पुरी पाहणार आहोत. बघा किती छान बनले, अतिशय चवीला होतो अशा पद्धतीने बनवलेला कुर्मा. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिल्यांदा आपण आटा लावून घेऊया. तर मी 1.5 वाटी मैदा घेतलेला आहे. मी आज मैद्यापासून पुऱ्या बनवणार आहे. तर त्याच्यामध्ये आपण चवीपुरतं मीठ घालायचं आणि मिक्स करून घ्यायचं आणि थोडं थोडं पाणी घालून आपण आटा मळायचा आहे. थोडासा घट्ट आटा मळायचा आहे. तुम्ही बघू शकताय मी कशा पद्धतीने मळला. छान पद्धतीने मळून घ्यायचा एकदम, म्हणजे पुऱ्या पण छान होतात. तर आता आटा आपण एक 10 मिनटं साईडला ठेवून इकडं आपण भाजी करून घेऊया. तर मी गॅसवर कुकर ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये मी 2 चमचे होईल एवढं तेल घातलेलं आहे आणि तेल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये कढीपत्ता घालून घ्यायचा आणि एक अर्धा चमचा जिरं घातलेलं आहे. जिरं छान तडतडलं की त्याच्यामध्ये 3 ते 4 लवंग घातलेले आहे, एक दालचिनीचा तुकडा, एक तेजपत्ता आणि मी टोमॅटो आणि कांद्याची प्युरी घेतलेली आहे, ती घालून घ्यायची आणि मस्तपैकी ते फ्राय केल्यानंतर त्याच्यामध्ये मी आलं, लसूण, खोबरं, कोथिंबीर आणि 1 चमचा तीळ घालून पेस्ट करून घेतलेली आहे, ती घालून घ्यायची आणि हा मसाला 1-2 मिनटं आपण झाकण ठेवून मस्त तेल सुटेपर्यंत फ्राय करून घ्यायचा. तर बघा आता ह्याच्यामध्ये आपण 1 चमचा गरम मसाला घालायचा आणि 1 लहान चमचा धने पावडर, ते घालून छान मिक्स करून घ्यायचं. आणखी 1 मिनटं आपण झाकण ठेवून फ्राय करायचं आहे. तर आता ह्याच्यामध्ये आपण कोल्हापुरी लाल तिखट 2 चमचे घालायचं आहे. तुम्ही तिखट तुमच्या आवडीनुसार ठेवू शकताय, कमी किंवा जास्त. तर मी 2 चमचे कोल्हापुरी लाल तिखट घातलेलं आहे. आता ह्याला मस्तपैकी मिक्स करून आपण झाकण ठेवून आणखी 1 मिनटं त्याला शिजवून घ्यायचं आहे. तर आता आपला मसाला तयार आहे. त्याच्यामध्ये ज्या आपण भाज्या घालणार आहोत त्या घालून घेऊया. तर बघा मसाल्याला तेल सुटले. तर मी 1 बटाटा कट करून घेतलेला आहे, फ्लावर 1 वाटी आणि हिरवे वाटाणे 1 वाटी. माझ्याकडे एवढीच भाजी होती. तुम्ही ह्याच्यात गाजर, पनीर, बीन्स घालू शकता, तुमच्याकडे ज्या भाज्या असतील ते. आणि मस्तपैकी हे सगळं मिक्स करून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये मी अर्धा ग्लास होईल एवढं पाणी घालणार आहे आणि कुकरला 2 शिट्या काढून घ्यायच्या मंद आचेवर. फ्लेम एकदम लो ठेवायची आहे गॅसची. मी इंडक्शनवर करून घेते. तर कुकरला शिट्या होईपर्यंत आपण आता पुऱ्या करून घेऊया. आपलं पीठ पण भिजलं असेल. तर कढईमध्ये मी तेल घातलेलं आहे आणि तेल गरम होईपर्यंत आपण आता पुरी लाटून घेऊया. तर आता छोटासा गोळा काढून घ्यायचा आणि थोडंसं पीठ लावून आपण पुरी लाटून घ्यायची. तुम्ही पीठ नाही लावलं तरी चालेल, शक्यतो पीठापेक्षा तेलच लावलेलं चांगलं, कारण की पीठ जे आपण पुरीला लावतो ते तेलात उतरतं आणि तेल काळं पडतं. तर आपली आता पुरी तयार आहे. तेल गरम झाले का बघूया. तर तेल पण छान गरम झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण तयार केलेली पुरी घालूया. तर बघा किती छान फुगले पुरी. मैद्याच्या पुऱ्या केलेल्या ज्या आहेत ना, त्या चवीला खूप छान लागतात. अगदी सिंपल पद्धतीने बनवलं तरीही त्याला फ्लेवर म्हणजे एकदम छान येतो.
अशा पद्धतीनं आपण सगळ्या पुऱ्या करून घ्यायच्या आहेत. एवढ्या आट्यामध्ये 15 ते 16 पुऱ्या आरामात बनतात. जर तुम्ही माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. प्लीज व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहत जा. व्हिडिओ आवडल्यास कमेंटमध्येही सांगा व्हिडिओ कसा वाटला. तर अशा पद्धतीने आपल्या सगळ्या पुऱ्या झालेल्या आहेत बनवून. तर आपली भाजीही तयार आहे. तर आता आपण प्लेट लावून घेऊया. बघा पुऱ्या किती छान बनलेत. तर आता आपण प्लेटमध्ये सर्व करून घेऊया. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. धन्यवाद.